हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण साबुदाणा कसा बनवायचा ते बघूया. मी ते 1.5 वाटी रात्री असा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. आपला जेवढा पाहिजे तेवढा असा रात्रभर मी भिजवून घेतला. असा साबुदाणा आपला छान असा भिजलेला आहे. इथे बघू शकता. हे बघा दाबताक्षणी असा नरम होतो आहे. तर चला आता आपण याच्यासाठी आपण बटाटे बारीक कापून घेणार आहोत. तर आपण साबुदाणा कसं बनवायचं ते बघूयात. आपण इथे 2 बटाटे घेतलेले आहेत. हे 2 बटाट्यांना आपण आता ह्या साह्याने किसून घेणार आहोत आणि बारीक कापून घ्यायचे. तर इथे बघू शकता आपण असे बटाटे शिलून घेतलेले आहेत. आता यांना आपण आता बारीक कापून घ्यायचे. तर इथे बघू शकता आपण असे बटाटे छान असे बारीक कापून घेतलेले आहेत आणि त्यांना आता आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाण्यांना आपण आता भाजून घ्यायचे. इथे मी शेंगदाणे भाजून घेतले. तर इथे बघू शकता आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. तर आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर आता आपण हे साबुदाण्यामध्ये हे बारीक केलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. इथे बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण एकत्र करून घ्यायचे साबुदाणे आणि शेंगदाण्याचं कूट. त्याचे आपण तूप टाकून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. हिरवी मिरची मी कट करून घेतलेली आहे. अशा याच्यामध्येच आपण आता बटाटे टाकून घ्यायचे. याला छान परतून घ्यायचे बटाट्याने. बटाटे फोडणीमध्ये असे चांगले असे परतून घ्यायचे. वाफवून शिजवून घ्यायचे. पूर्ण साबुदाणा आपण फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं कमी गॅस करून. अशा पद्धतीने इथे बघू शकता आता आपण साबुदाणा चांगला हलवून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. तर आता याच्यात आपण 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे स्वादानुसार. मी इथे 1 चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण हलवून घ्यायचं खाली वर करून. या साबुदाण्याच्या खिचडीला पूर्ण मीठ आपलं मिक्स झालं पाहिजे. तर इथे बघू शकता अशी छान आपली उसळ तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची उसळ तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथे मी बटाट्याची आमटी बनवलेली आहे साबुदाण्याला टाकून खाण्यासाठी. इथे 2 चमचे मी तूप टाकून त्याच्यात अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. लाल तिखट टाकलेले आहे आणि बटाटे इथे बघू शकता असे बटाटे. याची आपण बटाट्याचा रसा बनवणार आहोत साबुदाण्यावर टाकून खाण्यासाठी. तर आता चला आपण याच्यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचे. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ टाकून झालं छान परतून घ्यायचं याला. आणि तुम्हाला जेवढं घट्ट पातळ ठेवायचं त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. आणि असं हे साबुदाण्यावर भगर केली असले तर उपवासाच्या याच्यावर आपण हे खाऊ शकतो. थालीपीठ उपवासाचे किंवा भगरीच्या खिचडीवर किंवा साबुदाण्याच्या खिचडीवर अशा बटाट्याची भाजी आपण तिखट करून खाऊ शकतो. तर अशा पद्धती. तर इथे बघू शकता अशी पातळ आमटी आपण बटाट्याची पातळ अशी आपण बनवू शकतो आणि बनवून घ्यायची. आणि आपण ही खिचडीच्या साबुदाण्याच्या खिचडीवर किंवा भगरच्या खिचडीवर अशी टाकून खाऊ शकतो. छान लागते. तर अशा पद्धतीची शेंगदाण्याची आमटी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.